लातूर जिल्ह्यात खळबळजनक बातमी, मित्रच झाला वैरी। कारखान्याच्या कंत्राटदाराकडून कोट्यवधी रुपयांची फसवणूक, जीवे मारण्याची ही धमकी, मित्रालाच धोका, शेतकऱ्यांनी विचार करावा। निलंगा तालुक्यातील अंबुलगा साखर कारखाना चालवण्यास घेतलेले कंत्राटदार आणि चांदापुरी येथील ओंकार साखर कारखान्याचे चेअरमन बाबूराव बोत्रे व संचालिका सौरेखा बोत्रे यांनी खोटे करार करून आपली कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे। पैसे मागितल्यानंतर त्यांच्याकडून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत। या संदर्भात आपण पोलीस ठाण्यात रितसर तक्रार केली असल्याची माहिती निलंगा तालुक्यातील रहिवासी तथा व्यापारी अंबादास जाधव यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली। पत्रकारांना माहिती देताना अंबादास जाधव म्हणाले की मी हंगरगा सिरसी येथील रहिवासी असून निलंगा येथे श्री दीपक किराणा भुसार अँड ऑइल मर्चंट या नावाने माझा व्यवसाय आहे। व्यावसायिक कारणातून बाबूराव बोत्रे व त्यांच्या पत्नी सौरेखा बोत्रे यांची ओळख झाली। त्यांनी माळशिरस तालुक्यातील चांदापुरे येथे असणारा ओंकार साखर कारखाना करारावर घेऊन आपण चालवित असल्याचे सांगितले। कारखान्यास शेतकऱ्यांच्या ऊस बिलाचा हप्ता द्यावायचा असून दुरुस्तीही करावायची आहे, त्यासाठी 5 कोटी रुपयांची गरज आहे। आपण कारखान्याची साखर खरेदी करावी, त्याची आगाऊ रक्कम म्हणून 5 कोटी रुपये द्यावेत। त्यानुसार 2,900 रुपये प्रति क्विंटल दराने आपण 17,241 क्विंटल साखर देऊ असा करार त्यांनी केला। 21 मे 2021 रोजी निलंगा येथे हा करार झाला। त्यानंतर त्यांना धनादेशाद्वारे 4,85,00,000 रुपये आपण दिले। 15,00,000 रुपये पूर्वीच दिले होते। नोटरीच्या समक्ष 500 रुपयांच्या मुद्रांकावर हा करार करण्यात आला होता। गाळप हंगाम सुरू झाला नाही किंवा साखरेचे उत्पादन कमी झाले तर 31 मार्च 2022 पर्यंत 12% व्याजदराने रक्कम परत करण्याचे करारात ठरले होते। अंबादास जाधव यांनी पत्रकारांना सांगितले की बोत्रे यांनी करार पाळला नाही, साखरही दिली नाही, यात माझे 85,00,000 रुपयांचे नुकसान झाले। माझ्याकडून घेतलेल्या 5 कोटीपैकी 2,77,00,000 रुपये परत केले। उर्वरित रक्कम व नुकसान भरून देण्यासाठी हमीपात्र करून दिले। यानंतर पैशांची मागणी केली असता मे महिन्यात 23,00,000 रुपये दिले, मात्र अद्यापही बोत्रे यांच्याकडून आपले 2 कोटी रुपये येणे बाकी आहे। या पैशाची मागणी केल्यानंतर 30 सप्टेंबर रोजीचे प्रत्येकी 1 कोटी रुपयांचे धनादेश त्यांनी मला दिले होते, परंतु ते वटले नाहीत। पैसे मिळत नसल्याने दूरध्वनी केला असता उडवाउडीची उत्तरे दिली जात आहेत। इतर व्यक्तींमार्फत गुंडगिरीची भाषा केली जात आहे। दिनांक 15 ऑक्टोबर रोजी रात्री निलंगा येथे त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन पैशांची मागणी केली। त्यावेळी त्यांनी आपणास जीवे मारण्याची धमकी दिली। बोत्रे यांच्यापासून मला व माझ्या कुटुंबियांना धोका निर्माण झाला आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी तक्रार आपण निलंगा पोलीस ठाण्यात केली आहे। या संदर्भात पोलीस अधीक्षकांना व राज्याच्या गृहमंत्र्यांनाही निवेदन दिले असल्याची माहिती अंबादास जाधव यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना दिली। एबी न्यूज मराठीसाठी लातूरहून अस्लम झारेकर। राहणारा हंगरगा शिरसी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर। मी 1998 पासून निलंगा येथे किराणा दुकान चालवतो आणि त्या व्यवसायापासून माझ्या जीवनाची मी सुरुवात केलेली आहे। आज आपणा सर्वांना कष्ट देण्यामागचा माझा जो काही हेतू आहे तो केवळ पत्रकार म्हणजे समाजाचा आरसा, लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणून अवघा भारत देश पाहतो। या सर्व मायबाप पत्रकारांच्या समोर माझ्यावर जे काही अन्याय झाला, माझ्यावर जी काही माझ्या कुटुंबावर जी वेळ आली, ही कुठंतरी आपल्या मांडीवर डोकं ठेवून माझी व्यथा आपल्याला सांगावी म्हणून ह्या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं आहे। हा विषय तालुक्याच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे म्हणून पत्रकार परिषद घेतलेली आहे। माझं वैयक्तिक आर्थिक नुकसान होतंय म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली नाही। ही पत्रकार परिषद मी या जिल्ह्यात, मी ज्या तालुक्यामध्ये राहतो त्या तालुक्यामधला जो भोळा भाबडा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये म्हणून मी आज ही पत्रकार परिषद घेत आहे।
निलंगा येथील डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर शेतकरी सहकारी साखर कारखाना जो 20/5/2022 ला एमएससी बँकेने भाडेतत्वावर चालवण्यासाठी ज्या कंपनीला दिला त्या कंपनीचा जो चेअरमन जो संचालक किती विश्वासघातकी आहे त्याचा विश्वासघातकीपणा हा जनतेच्या समोर मांडला पाहिजे त्यासाठी मी आज ही पत्रकार परिषद घेत आहे. 20/5/2022 रोजी जो कारखाना ओमकार शुगरला मिळाला त्या ओमकार शुगर सोबत मी 2020 पासून आर्थिक रिलेशन मध्ये आहे. त्यांचा जो एक नंबर युनिट आहे ओमकार शुगर त्या ओमकार शुगरला मी माझ्या वैयक्तिक नावाने 5 कोटी रुपयाचे लोन आणि वैयक्तिक माझ्या जवळची जी कायद्यानी माझ्याकडे शिल्लक असलेली रक्कम अशी 7,26,00,000 रुपये दिलेले आहेत. आपल्याला त्याचे सगळे पुरावे सुद्धा दिलेले आहेत. त्या माणसानी माझ्यासोबत साखरेचा करार केला होता. साखरेचा करार करून सुद्धा त्यांनी मला 50 ग्रॅम साखर सुद्धा दिली नाही. 17,412 क्विंटलचा त्यांनी माझ्यासोबत साखरेचा करार केलेला होता आणि तो करार त्यांनी पाळला नाही. वेळोवेळी वेगळी वेगळी प्रलोभनं देऊन वेळोवेळी विनंत्या करून मला त्यांनी आजपर्यंत गेल्या 15 तारखेपर्यंत हा विषय समोर घेऊन आला. 15/10/2022 पर्यंत दरम्यानच्या काळामध्ये हे डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सहकारी साखर कारखान्याचं टेंडर निघालं. त्या टेंडर मध्ये मी प्रत्यक्ष सहभागी राहून त्याच्यासोबत टेंडर भरलं. जी कामगार प्रक्रिया होती ती कामगार प्रक्रिया सुद्धा मी स्वतः कारखान्यावर उपस्थित राहून मी स्वतः त्याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेऊन मजुराची भरती असेल लोकांना तिथे दिलेले कामं असतील तिथं बसवायचा सीसीटीव्ही असेल तिथं बसवलेलं इन्व्हर्टर असेल तिथं बसवलेलं वायफाय असेल या सगळ्या गोष्टीच्या ऑर्डर मी स्वतः फायनल केल्या. तोपर्यंत मी त्या कारखान्यामध्ये तो म्हणायचा मला की पार्टनर आहे. 15 ऑगस्ट 2022 ध्वजारोहण बाबूराव मोत्रे आणि मी केलं. 17 सप्टेंबरच ध्वजारोहण मी स्वतः केलं. तशी कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा नोटीस होती. त्या नोटीसीची प्रत माझ्याकडे आहे. दुसरा विषय त्यांनी ओमकार शुगरचं युनिट 2 त्या लेटर पॅडवर मला एक हमीपत्र दिलंय. त्या हमीपत्रामध्ये तो सांगतोय